नमस्कार. तर चला आज आपण बनवूया भजी आणि भजी बरोबर मस्त असं मी गवती चहा सुद्धा बनवणार आहे. असं संध्याकाळचा असा बेत केलेला आहे मी. तर त्यासाठी मी आधी घेतलेलं आहे. तर एक वाटीभर मी मक्याचे दाणे घेतलेत. तर हे मिक्सरला आता जरा भरडून घेते. तर भरडून मी घेतलेले आहेत. एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात घालायसाठी ना मी ओव्याची पानं सुद्धा घेतली. खूप ओव्याच्या पानाने ना भजीला खूप छान टेस्ट येते. तर ओव्याची पानं मी 10-12 अशी ओव्याची पानं छोटी घेतली. ही कापून घ्यायची आपल्याला अशी बारीक. तर आता ती सुद्धा मी या बाउलमध्ये घालून घेतलेली आहे. तर मी अशी मिक्स अशी भजी बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांद्याची भात घालणार आहे. ही बारीक चिरूनच घेतली मी. तर कांद्याची भात घातलेली. 2-3 कांदे असे उभे चिरून घेतलेत, छोट्या आकाराचे होते. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. असं मी हे सगळं घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी ह्याचं एक आधीच मसाला तयार करून ठेवला होता, म्हणजे लसूण, आलं आणि थोडीशी हिरवी मिरची. ह्याचं मी फक्त भरडून घेतलं, पाणी वगैरे जरा सुद्धा वापरलेलं नाही आहे. 1 चमचाभर घातले भरून मी. आणि ह्याच्यामध्ये आता 1 छोटा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात मालवणी मसाला घालायचा आहे. तर मी मालवणी मसाला घातला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तुम्ही मसाला घालू शकता. आणि थोडीशी हळद घालायची आहे. आता 2 छोटी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. तर तीच मी वाटी वापरून थोडंसं मी तांदळाचं पीठ सुद्धा वापरलेलं आहे. तर अर्ध्यापेक्षा पण खूप कमी आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला थोडासा ओवा वापरायचा आहे. आपण ओव्याची पानं घातलेली आहे, पण जरा ओवा घातल्याने अजून छान टेस्ट येते. तर आता ओवा घालून घेतलं. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. ह्याच्यात जरा सुद्धा मी पाण्याचा वापर केलेला नाहीये, कारण मका वगैरे याला चांगलं असं पाणी असतंच थोडंफार. परत त्याच्यामध्ये आपल्याला कांदा पण आहे, त्याच्यामुळे पाणी आपल्याला घालायची गरजच पडत नाही. तर आता हे सगळं मिक्स करून घेते. बेसन लागलं तर परत थोडंसं वापरणार आहे मी. तर आधी पहिले हे सगळं व्यवस्थित हातात. मी हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवले, जरा सुद्धा ह्याच्यात मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. ह्याच्यात थोडंसं मी अजून बेसन थोडं घालते. थोडंसं हे बेसन घालायला लागणार. तर थोडंसं तेवढ्याच मापाने मी 1 वाटी अजून घातलेलं आहे बेसन. आणि हा बेसन आपण मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता हे झाले, भजीचं बॅटर तयार करून घेतले. ह्याच्यात काय करायचं आपल्याला, थोडंसं चिमूटभर ना जरासं सोडा घालायचा आहे. त्याने ना भजीला अजून छान ना टेस्ट येते, चांगली कुरकुरीत होते भजी. आता झालेले भजीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे मी. आता आपण काय करायचंय, गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता एकदा हे मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला भजी या तेलात काढून घ्यायची, म्हणजे सोडून घ्यायची आहे. तर आता ही सगळी भजी मी या तेलामध्ये घालून घेते. आणि खूप छान लागते भजी, कारण सगळे असं म्हणजे कांद्याची पात वगैरे असल्यामुळे, ओव्याची पानं वगैरे आहे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते. तर आता भजी सोडताना गॅस जरा फास्ट करायचा आहे. आणि भजी सगळी सोडून झाली की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. आणि बारीक गॅसवर थोड्या वेळ आपल्याला ही भजी अलटून पलटून घ्यायची आहे आपल्याला. तर आता ही भजी थोडीशी जरा भाजायला आली की आपण परत गॅस फास्ट करायचा आहे. तर फक्त 5 मिनिटं तरी आपल्याला ही भजी बारीक गॅसवर पहिले जरा व्यवस्थित ठेवून द्यायची, कारण ती आतमधून चांगली भाजली गेली पाहिजे त्याच्यामुळे. तर आता मी गॅस फास्ट केलेला आहे. आणि आता ही चांगली अशी खरपूस रंग, म्हणजे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता बघा तयार आहे ही भजी, आता रेडी व्हायला आलेली आहे. आणि थोडासा रंग मी याला जरासा अजून थोडीशी भाजून घेते. आता बघा तयार आहे भजी. आता मी ही काढून घेते. मस्त अशी कुरकुरीत भजी तयार आहे. दुसरी जी थोडीशी राहिलेली आहे ते सुद्धा मी भजी तेलामध्ये घालून घेते. तर मस्त अशी बघा आवाज बघा, एकदम छान असा कुरकुरीत भजी रेडी आहे. तर आता मी करणार आहे गवती चहा करून दाखवते. एकदम साधी सोपी आहे आणि पावसात तर नक्की पियावी गवती चहा. तर आता मी एक पातेलं ठेवलंय छोटं, त्याच्यामध्ये 1 कपभर मी पाणी ठेवलंय. ते पाणी जरा गरम झालं की आपण याच्यामध्ये आल्याचे तुकडे घालायचे, जरा ठेचून घेतलेत मी. तर आता ते सुद्धा आलं पण मिक्स झाल्यानंतर आपण ह्याच्यात घालायचंय गवती चहा. तर गवती चहा ना पावसामध्ये खूप छान लागते. तर आणि जर सर्दी खोकला वगैरे असेल तर मुलांना तर नक्की द्या गवती चहा. तर बाजारात पण भेटते आता. तर चांगलंच आता उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये चाय पावडर घालून घ्यायची आहे. तर मी चाय पावडर घालून घेतली. तर 1-1.5 चमचाभर चाय पावडर घातली. साखर सुद्धा घालून घ्यायची आपल्याला. तर साखर मी
2.5 चमचा साखर घालणार आहे. तर बघा, आणि आपल्याला ही चांगली उकळून द्यायची. उकळून झाली की आपण याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर 2 कपभर मी दूध घालणार आहे. चांगली 3 माणसांना चाय पुरणारी आहे. आणि जरा गवती चहा असल्यामुळे टेस्ट खूप छान लागते चायची आणि त्याच्यामुळे चाय जास्त पियावीशी वाटते. आणि थोडीशी आता वेलची घालते. 2 वेलची घेतली, ती जरा ठेचून घेतलेली आहे, त्याच्यामुळे अजून छान टेस्ट येते. तर आता तयार आहे, मस्त अशी उकळ आलेली आहे चायला. आणि आता एकदा जरा मी चमच्याने मिक्स करून घेते. तर अशी ही चाय ना अप्रतिम लागते. कोरी चाय सुद्धा तुम्ही अशी बनवलात ना, मस्तपैकी चाय पावडर जरा कमी घालायची, गवती चहा भरपूर घालायची आणि मस्तपैकी असं आलं जरासं घालून एक नंबर चाय लागते. तर तयार आहे मस्त अशी गवती चहा. तर ह्या पद्धतीत नक्की चाय बनवा, आवडेल तुम्हाला. आणि मस्तपैकी सर्दी खोकला थकवा आला असेल तर थकवा निघून जाईल. मस्तपैकी अशी ही चाय पिया संध्याकाळी किंवा सकाळी बनवला तरी काही मस्तच आहे. तर आता तयार आहे भजी आणि त्याच्यावर मस्त असा हा गवती चहा. तर दोन्ही पदार्थ मी केलेले आहेत, तुम्हाला आवडले असतील. साधे सोपे आहे, लवकर होणारे आहेत. तर नक्की ट्राय करा, मुलांना द्या, तुम्ही सुद्धा खा. आणि आवडले असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आणि ही भजी एकदा नक्की ट्राय करा, गवती चहा पण नक्की ट्राय करा. चला भेट, धन्यवाद.